ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील लोवले इथं एका कोरड्या विहिरीत पडलेल्या 5 रानगव्यांना वन विभागानं स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं सुखरूप बाहेर काढलं. बुधवारी 11 फेब्रुवारीला संतोष खेडेकर यांच्या मालकीच्या कोरड्या विहिरीत 5 रानगवे पडल्याची माहिती कृषी सहाय्यक समीर दोरखेडे यांनी वन विभागाला दिली. माहिती मिळताच परिमंडळ वन अधिकारी संगमेश्वर देवरुख आणि त्यांच्या पथकानं आवश्यक साहित्यासह तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. सुमारे 15 ते 20 फूट खोल आणि 15 फूट व्यास असलेल्या विहिरीची बॅटरीच्या प्रकाशात पाहणी केली. त्यामध्ये 2 पूर्ण वाढ झालेले मोठे रानगवे आणि 3 लहान पिल्ले असे एकूण 5 रानगवे अडकल्याचं दिसून आलं. विहिरीची उंची जास्त असल्यानं त्यांना बाहेर पडणं शक्य होत नव्हतं. ही परिस्थिती लक्षात घेऊन वन विभागानं तातडीनं जेसीबीच्या सहाय्यानं विहिरीच्या एका बाजूनं मातीचा रॅम्प तयार करण्याचा निर्णय घेतलाय. साधारण रात्री 1:30च्या सुमारास हा मार्ग तयार झाल्यानंतर विहिरीत अडकलेल्या रानगव्यांच्या कुटुंबानं नैसर्गिकरित्या या वाटेवरून बाहेर पडत जंगलाच्या दिशेनं सुरक्षित प्रयाण केलं. हे रेस्क्यू ऑपरेशन रत्नागिरी विभागीय वन अधिकारी गिरिजा देसाई, सहाय्यक वन संरक्षक प्रियंका लडकट आणि परिक्षेत्र वन अधिकारी प्रकाश सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल सागर गोसावी, वनरक्षक आकाश कडूकर, सुरेश तेली आणि सहयोग कराडे यांनी स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्यानं यशस्वीरित्या पार पाडलं. दोडा मार्गात हत्तींचा कळप संचार करतोय, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आधीच भीतीचं वातावरण असताना असाच एक थरारक प्रसंग घडलाय. काजू हंगाम असल्यानं बागायतीत गेलेल्या शेतकऱ्यांची गणेशसह 5 हत्तींनी पाठ धरली. केवळ दैव बलवत्तर म्हणून शेतकऱ्यांचा जीव वाचलाय. हा थरारक प्रसंग घडलाय